नमस्कार, सरोजिनीज किचन कलाकृतीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। पावसाळ्याचा सीझन सुरू आहे, थंड वातावरण बाहेर असतं, तर थंड वातावरणामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सूप पिण्याची खूप इच्छा होत असते। आज मी तुम्हाला एक चटकदार, चमचमीत आणि असं चविष्ट असं सूपची रेसिपी बनवून दाखवणार आहे। जेवणा अगोदर गरमागरम सूप पिण्याची इच्छा होत असते, तर अशा वेळेला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सूप घरच्या घरी जर करून पिता आलं तर किती मजा येईल। तर आज मी बनवणार आहे व्हेज टोमॅटो सूप। आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही जरूर बघा, पूर्ण व्हिडिओ बघा। ज्या लोकांना तेल घ्यायचं नाहीये जेवणामध्ये त्यांनी तर हा व्हिडिओ जरूर बघा, घरी बनवून पहा आणि तुम्हाला जर आवडला तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट मध्ये जरूर लिहा तुम्हाला कशी वाटली ते। तसेच जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। 2 स्टेप मध्ये फक्त करायचं आहे आपल्याला, जास्त वेळ लागणार नाही सूप बनवण्यासाठी। तर आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। टोमॅटो सूप बनवण्यासाठी मी इथे 2 गाजर घेतलेले आहेत, 2 कांदे, 6 टोमॅटो, 1 बीटरूट घेतलेला आहे, 1 इंच अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे। या कुकर मध्ये आपल्याला हे सर्व साहित्य बारीक करून घालून घेते। दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे, तर 2 ग्लास पाणी घालून घेते। 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 5 लवंगा घेतलेल्या आहेत आणि 7 काळी मिरी घेतलेली आहे। तर हे गरम मसाले पण घालून आपण भाज्यांच्या सोबत उकडवून घ्यायचे आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे। आता कुकरला मी झाकण लावून घेते। कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, आता आपण हे थंड करायला ठेवूया। 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, 2 चमचे मैदा घेतला तरी चालतं, किंवा गव्हाचं पीठ जर वापरायचं असेल आणि मैदा जर वापरायचा असेल तर तुपावरती थोडंसं पिंकिश कलर येईपर्यंत भाजायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं दूध मिक्स करून उकळी येऊ द्यायची आहे। 1 कप दूध घालून मी याच्यामध्ये घेणार आहे, थोडं घालून मिक्स करायचं आहे आपल्याला, गुठळी होऊ द्यायची नाही। थंड दूध आहे, गरम दूध घ्यायचं नाही। आणि उकळी येईपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे। गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे। व्हाईट सॉस आपलं तयार आहे। कुकर थंड झालेला आहे, आता मी झाकण खोलते। वाव, मस्त घमघमाट सुटले, मसाल्यांचा खूप छान असा घमघमाट सुटलेला आहे। आता या चाळणीवरती याचं पूर्ण भाज्या घालून घ्यायचे। हे सर्व शिजवलेलं भाज्या आपण थंड करायला ठेवणार आहोत। हे पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे। इथे मी 1 मिक्सरचं भांडं घेतले, सर्व आपण घालून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचे। आता हे बारीक करून घेऊया। खोलून बघते मी, वाव काय मस्त कलर आलाय। अशाच प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। प्रॉपर पेस्ट केलेली आहे। हे मिश्रण आपण एका चाळणीतून गाळून घ्यायचं आहे। आता याच्यावरती मी चाळण ठेवणार आहे
आणि आपण हे भाज्या मिक्सरमध्ये बारीक केलेल्या होत्या त्या इथे घालून घ्यायच्या आहेत आणि गाळून घ्यायचं हे पूर्ण. तर हे सगळं मी गाळून अशा प्रकारे घेतलेलं आहे. वाव, मस्त कलर खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. गॅसवरती ठेवलेलं आहे मी. भाज्या शिजवलेलं जे हे सूप आहे ते आपण इथे घालून घेणार आहोत. छान ढवळून घ्यायचे. वा, अप्रतिम झाले सूप, भन्नाट. तुम्ही बघू शकता. 1 चमचा मीठ घालायचं आहे, छोटा चमचा साखर चवीनुसार घालून घ्यायची आहे. छान मिक्स करायचे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. टोमॅटो सूपला उकळी आलेली आहे. आता आपण खाली उतरवून घ्यायचं आहे. पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेणार आहे. कट केलेले टोस्टचे तुकडे आहेत ते आपण ह्याच्या पॅनमध्ये घालून घ्यायचे. इथे मी 2 चमचे घालून घेतलेला आहे व्हाईट सॉस. टोस्टचे क्यूब टाकून घ्यायचे आहेत मस्त. सूपची रेसिपी माझी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.